नमस्कार, मी शुभांगी। स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीजमध्ये। आज आपण तांदळाच्या पिठाचे आणि खव्याचे मस्त खुसखुशीत दाणेदार लाडू कसे करायचे ते बघणार आहोत। अगदी नवीन आणि वेगळी पद्धत आहे, ज्याद्वारे नवशिकेही पहिल्यांदाच मस्त असे लाडू करू शकतील। तर चवीला हे लाडू मोतीचूरच्या लाडूसारखे किंवा बुंदीच्या लाडूसारखे लागतात, खूप भारी लागतात। नक्की एकदा ट्राय करा, गौरी गणपतीमध्ये अशा प्रकारचे लाडू देखील बनवा। तर तांदळाच्या पिठाचे हे लाडू करण्यासाठी इथे मी तुम्हाला वाटीचं आणि ग्रॅमचं दोन्हीही प्रमाण सांगणार आहे, तुम्हाला जे सोयीचं ठरेल त्यानुसार तुम्ही मोजमाप करू शकता। तर इथे मी अर्धा किलोचे लाडू केलेले आहेत, म्हणजे सर्व साहित्य मिळून हे लाडू अर्धा किलोच्या जवळपास झालेले आहेत। तर इथे सर्व लाडूंचं वजन हे 516 ग्रॅम एवढं झालेलं आहे। तर हे लाडू करण्यासाठी आपल्याला 2 वाट्या तांदळाचं पीठ लागणार आहे। त्यासाठी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला 1 वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे। मी पॅकेटचं रेडीमेड पीठ वापरत आहे, तुम्ही घरच्या तांदळाचं पीठ देखील वापरू शकता। त्याचबरोबर 1 वाटीमध्ये 100 ग्रॅम एवढं तांदळाचं पीठ बसतं, म्हणजे इथे मी 200 ग्रॅम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। घरातली कुठलीही एक छोटी वाटी घेऊन तुम्ही मोजमाप करू शकता। त्याचबरोबर चिमूटभर मीठ घालायचं आहे, आणि इथे मी 2 टेबलस्पून एवढं तूप वितळवून घेतलेलं आहे। जास्त गरम वगैरे करून घ्यायचं नाही, फक्त वितळवून घ्यायचं, जेणेकरून योग्य मोजमाप करता येतं। तर 2 टेबलस्पून तूप म्हणजे 30 ग्रॅम एवढं हे तूप आहे। व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं। तर हाताच्या साहाय्याने आता हे तूप जे आहे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, सर्व पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। तर बघू शकता अशा प्रकारचा गोळा वळला गेला पाहिजे। मूठ पकडल्यावर पिठाचा गोळा तयार झाला, म्हणजे आपलं तूप पिठामध्ये अगदी योग्य प्रमाणात झालेलं आहे। आता हाताला सोसेल इतपत गरम पाणी घेऊन हे पीठ, भाकरीचं पीठ जसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे। गरम पाणी याकरता वापरायचं आहे की तांदळाचं पिठाला चांगला चिकटपणा येईल आणि आपल्याला पोळी लाटताना किंवा याची भाकरी लाटताना अजिबात त्रास होणार नाही। तर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर तुम्ही इथे पाण्याऐवजी दुधाचा देखील वापर करू शकता। तर बघू शकता मस्त असं मऊ पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे। तर हे पीठ मळण्यासाठी मला 1 वाटी आणि त्यावरती 1 टेबलस्पून एवढं पाणी लागलेलं आहे। तर मस्त मऊ जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे। तर बघू शकता 1 वाटी पाणी संपल्यावर परत मी 1/2 वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं 1 टेबलस्पून पाणी उरलेलं आहे। तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त लागू शकतं। तर आता या पिठाचा एक गोळा तयार करायचा आहे। सेम प्रोसेस जशी आपण भाकरी करतो त्याप्रमाणे पिठाचा गोळा तयार करायचा आहे। तर आता इथे मी पोळपाट लाटणं घेतलं आहे आणि यावर तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, आणि पिठाचा गोळा मधोमध ठेवून भाकरीप्रमाणे किंवा चपातीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचा आहे। जास्त पातळ लाटायचं नाही, ज्याप्रमाणे ज्या जाडीची भाकरी असते त्याप्रमाणेच लाटायचं आहे। तर पीठ चांगलं मळलेलं असलं की तांदळाची भाकरी लाटायला अजिबात वेळ लागत नाही, सरसर लाटल्या जाते। तर आकाराकडे एवढं लक्ष द्यायचं नाही, फक्त आपली ही भाकरी किंवा पोळी जी आहे मस्त मोठी झाली पाहिजे आणि एकसारखी असली पाहिजे जाडीला, एवढंच लक्षात ठेवायचं आहे। तर बघू शकता भाकरी इथे लाटून झालेली आहे, जास्त पातळ करायची नाही, व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे त्याच आकारानुसार भाकरी करायची, त्याच जाडीची करायची। आता फोकच्या साहाय्याने याला होल करून घेतलेले आहेत, जेणेकरून याच्या पुऱ्या किंवा कापण्या तळताना त्या तेल जास्त शोषणार नाहीत। आता चाकूच्या उलट्या भागाने याचे काप करून घ्यायचे आहेत। तुम्ही याच्या पुऱ्या पण करू शकता, पण त्यामध्ये वेळ जास्त लागतो। अशा प्रकारच्या कापण्या केल्या की वेळही कमी लागतो आणि पूर्णच्या पूर्ण भाकरी किंवा ही जी पोळी आहे आपल्याला सगळी पोळी यूज करता येते, म्हणून कापण्या करून घ्यायच्या आहेत। तर बघू शकता या जाडीचीच भाकरी आपल्याला करायची आहे, आणि इथे सर्व कापण्या मी करून घेतलेल्या आहेत।
आता तेल इथे गरम करायला ठेवलं होतं, मध्यम आचेवर मध्यम स्वरूपाचं तेल गरम करायचं आहे. मध्यम तेल गरम करणं म्हणजे काय, तर तेलामध्ये हा पिठाचा गोळा टाकल्यावर तो वरती आला, तळाशी जाऊन बसला नाही पण लाल झाला नाही, याचा अर्थ इथे तेल मध्यम गरम आहे. या उलट तेलामध्ये हा पिठाचा गोळा टाकल्यावर जर तो एकदम लाल रंगाचा होऊन किंवा काळा होऊन वरती आला असता तर म्हणजे तेल जास्त कडक आहे. तर आपल्याला मध्यम स्वरूपाचं तेल गरम झालेलं असलं पाहिजे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मधात ठेवून आपल्याला ह्या कापण्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर टाकल्या टाकल्या लगेचच हलवायच्या नाही, अगदी एक मिनटं थांबायचं, त्यानंतर उलट्या पालट्या करून मस्त तळून घ्यायच्या. पण हलक्या रंगावर तळून घ्या, जास्त डार्क नका तळू. डार्क तळल्यावर लाडूचा रंग देखील तसाच येईल. तर मी इथं हलक्या रंगावर तळून घेणार आहे. तुम्हाला जर लाडूचा रंग डार्क पाहिजे असेल तर मग तुम्ही छान लाल रंगावर देखील तळून घेऊ शकता. तर ह्या कापण्या तळायला अगदी 2 ते 3 मिनटं लागतात. तर बघू शकता मस्त हलक्या रंगावर मी इथे तळून घेतलेल्या आहेत. आता ह्या कापण्या काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व कापण्या मी इथे तळून घेते. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे कापण्या तळण्यासाठी. तुम्ही हवं तर तुपाचा वापर देखील करू शकता. तर बघू शकता मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर बघू शकता इथे मी सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त थंड झाल्यावर याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरच्या साह्याने त्याचा चुरमा बनवायचा आहे, म्हणजेच बारीक रवेदार दळून घ्यायचा आहे. तर सर्व कापण्यांचा चुरमा तयार झालेला आहे. गॅसवर मी परत पॅन ठेवलेला आहे. या पॅनमधलं सगळं तेल काढून घेतलं आहे आणि आता यामध्ये परत 1 टेबलस्पून एवढं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी खवा टाकायचा आहे. 1 वाटी खवा म्हणजेच 100 ग्रॅम खवा इथे मी वापरलेला आहे. हा खवा मंद आचेवर आपल्याला मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या प्रोसेसला फक्त 1 ते 2 मिनटं लागतो. सारखं हलवत राहायचं आहे. लगेचच खवा वितळला जातो. तर बघू शकता अगदी 2 मिनटात खवा मस्त मेल्ट झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि आता इथे कापण्यांचा चुरमा जो मी तयार केलेला आहे तो टाकलेला आहे. व्यवस्थित खव्यासोबत मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे बंद आहे. तर बघू शकता सगळं व्यवस्थित मी मिक्स केलं आहे. आता यामध्ये 1 वाटी पिठी साखर घालायची आहे. वजनीप्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम एवढं आहे. तुम्ही हवं तरी हे प्रमाण वाढवू शकता. आता सगळं मिश्रण मी एका मोठ्या ताटात काढून घेतलं आहे. 1/2 टीस्पून एवढी वेलची पावडर टाकलेली आहे आणि आता हे सगळं हाताच्या साह्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकता. तुपामध्ये मस्त तळून घ्यायचे आणि नंतर या लाडूमध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर मी या लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स टाकत नाही आहे, तुम्ही हवं तर टाकू शकता. आता तुमच्या आवडीच्या आकारानुसार तुम्ही लाडू बांधायचं आहे. इथे मी थोडा मोठ्या आकारात लाडू बांधत आहे. अगदी हलक्या हाताने लाडू बांधता येतो. लाडू बांधून झाला की त्यावर पिस्त्याचे काप लावायचे आणि परत थोडा वळायचा आणि हातावर थोडा गोल फिरून इथे आपला पहिला लाडू तयार झालेला आहे. अशाच प्रकारे इथे शेवटचा लाडू तयार झालेला आहे आणि इथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. मोजून दाखवते. तर सर्व लाडूंचं वजन हे 516 ग्रॅम एवढं झालं आहे आणि 10 लाडू इथे तयार झालेले आहेत. मस्त खुसखुशीत दाणेदार असे हे तांदळाच्या पिठाचे आणि खव्याचे लाडू तयार झालेले आहे. या गौरी गणपतीसाठी नक्की अशा प्रकारचे लाडू करून बघा. अगदी वेगळी पद्धत आहे. तर अगदी मोतीचूरच्या लाडूसारखे, बुंदीच्या लाडूसारखे हे लाडू चवीला लागतात. नक्की एकदा ट्राय करून बघा. आजची रेसिपी जर आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील क्लिक करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.